दिवसापूर्वी आपल्याला आपत्ती व्यवस्थापन दिन आपल्याला सादर करायला लावला होता. त्या आपत्ती व्यवस्थापनामध्ये आपल्याला प्रभात फेरी किंवा अन्य ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचं आपण प्रत्यक्ष ते दिन पण राबवलेलं आहे. त्याच्यावर आधारित मी आपत्ती आणि त्या आपत्ती दूर करण्यासाठी करायचं व्यवस्थापन या विषयावर मी तुमच्याशी थोडंसं विस्तृत करणार आहे. तर सर्वात अगोदर आपत्ती म्हणजे काय हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तर आपण सर्वजण शिक्षक आहोत, आपल्या सगळ्यांना शीत परिचित आपण सर्वजण आहोत की शाळेमध्ये आपत्ती येते. मग आपत्तीचे वेगवेगळे प्रकार असतात. बघा, आपलं जीवन म्हणजे एक पुस्तक आहे. आपलं जे जीवन आहे जे आपण जीवन जगत ते एक पुस्तक आहे. त्या पुस्तकाचं पहिलं जे पेज आहे ते पेज म्हणजे थोडक्यात आपला जन्म आहे आणि शेवटचे जे पान आहे ते थोडक्यात आपला मृत्यू आहे. पण मधली जी पानं शिल्लक आहे ती मधली पानं भरण्याचं काम आपण सध्या करत आहोत. मधल्या पानावर आपण काय करायचं किंवा मधल्या पानावर आपल्यावर येणारे संकट असतील किंवा आपले काही चांगले क्षण असतील, काही दुःखाचे क्षण असतील, ते क्षण आपणच आपल्या हाताने लिहित असतोय. आणि त्याच्यातच मग आता आपण आहे शिक्षक. मग आपण शिक्षक आहे म्हणजे थोडक्यात लिहिण्याचं काम किंवा अध्यापनाचं काम जे काही आपण करतो आहोत ते आपण एक चांगल्या प्रकारे करत असतो. मग आपण दैनंदिन जीवन जगत असताना या समाजावरती असेल, शाळेवरती असेल किंवा आपल्या देशावरती असेल अशा वेगवेगळ्या आपत्ती कोसळत असतात. मग आपत्ती म्हणजे तर नेमकं काय? तर आपत्ती म्हणजे अचानक कुठल्याही प्रकारची कल्पना न देता जे आपल्यावर कोसळतं संकट, जे आपल्यावर संकट कोसळतं त्या संकटालाच आपण काय बोलतो? आपत्ती बोलतो. बघा, सूर्य जो असतो आपल्या सर्वांना माहित आहे, सूर्य जो असतो ज्याप्रमाणे सूर्याला उगवण्याची त्याला शान असते त्याचप्रमाणे जो सूर्य मावळतो त्या मावळत्याची त्याला शान असते. आणि हे जर आपल्याला कळलं तर ते आपल्यासाठी शान असते. कारण ज्याप्रमाणे सूर्य उगवल्यानंतर तो सुरुवातीला आपल्याला शीतल थोडीशी छाया देतो, त्याच्यानंतर तो आपल्या डोक्यावर येतो त्यावेळेस आपल्याला थोडासा ताप देतो, त्यानंतर तो खाली इकडे मावळायला जातो त्यावेळेस मग हळूहळू त्याचा म्हणजे हे जे परिवर्तन घडत असतं हे परिवर्तन घडत असतानाच काही घटना किंवा आपत्ती आपल्यावर कोसळत असतात. मग त्या आपत्तीमध्ये दोन प्रकार आहेत, एक म्हणजे मानवनिर्मित आपत्ती आणि एक नैसर्गिक आपत्ती. मग नैसर्गिक आपत्ती आपल्या सर्वांना माहिती आहे, यात तसा तो घटकच आहे. किंवा नैसर्गिक आपत्तीमध्ये कोणकोणतं येतं? पूर असेल, दुष्काळ असेल, महापूर असेल, वनवा असेल, वादळ असेल, भूकंप असेल, सुनामी असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नैसर्गिक मध्ये आल्या. आणि त्याच्यासोबत दुसरी एक आहे ती म्हणजे मानवनिर्मित, जी मानवाने निर्माण केलेली आहे ती म्हणजे मानवनिर्मित. उदाहरणार्थ आता आग, जी आग लागते. मागे 2-3 दिवसापूर्वी पेपरला बातमी होती, वॉटर कूलरला आग लागून शाळेतील विद्यार्थ्याचा मृत्यू. ही झाली मानवनिर्मित, कारण वॉटर कूलर हे आपणच तयार केलेलं आहे. वॉटर कूलरचं सेटिंग फिटिंग जे काय ते आपणच करतोय. वास्तविक त्याच्यात त्या कंपनीचा अथवा त्या वायरमन असेल किंवा जे काही फिटिंग करणार असतात त्यांचा दोष आहे. परंतु आपल्या शाळेत असताना त्या वॉटर कूलरला आग लागली, त्यामुळे ते आपल्यावर आलेलं एक प्रकारचं संकट झालं, आपत्ती झाली. मग त्या आपत्तीतनं बाहेर पडण्यासाठी जी आपण कार्यवाही करतो किंवा आपत्तीतनं बाहेर निघण्यासाठी त्याच्यावर ज्या आपण उपाययोजना करतो त्याला आपण बोलायचं व्यवस्थापन. मग आता हे व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला पूर असेल, महापूर असेल, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पूर आल्यानंतर काय केलं पाहिजे, भूकंप आल्यानंतर काय केलं पाहिजे. परंतु त्याहून महत्वाचं म्हणजे आपण ज्या पेशात आलेलो आहे शिक्षक, मग आपलं जीवन थोडक्यात शाळेशी निगडीत आहे. शाळा, गाव, समाज या सगळ्यांचं ज्यावेळेस आपण जीवन जगत असतो या सगळ्यांचं सहकार्य आपल्याला लाभत असते. सहकार्य लाभत असताना काही वेळा समजा आपल्याकडून काही चुका झाल्या किंवा काही गोष्टी घडल्या तर त्या गोष्टी दूर करण्यासाठी आपण काही नियोजन करत असतो आणि त्यालाच आपण व्यवस्थापन म्हणतो. मग आता ते व्यवस्थापन करताना त्याला पण एक विशिष्ट दिशा असली पाहिजे. बघा, जखम मांडीला मलम शेंडीला. काही वेळा काय होतं, एखाद्या ठिकाणी आपल्याला जी उपाययोजना करायची ती उपाययोजना सोडून आपण दुसऱ्या ठिकाणी उपाययोजना करतो. त्याच्यावर आधारित मला आपत्ती व्यवस्थापन व उपाययोजना हा विषय दिला होता. त्यावर आधारित मी शाळेमध्ये थोडक्यात शालेय ज्या आपत्ती आहेत, तुम्हाला नैसर्गिक आपत्ती माहिती आहेत, मानवनिर्मित आपत्ती सगळ्या माहिती आहेत. फक्त शाळेमध्ये काही वेळा वेगवेगळ्या आपत्ती येत असतात आणि त्या आपत्तीवर मात करण्यासाठी आपण काही गोष्टी वैद्यकीय उपचार किंवा काय घेत असताना सुरुवातीला जो केला जातो त्याला प्रथम उपचार म्हणतात, हे तुम्हाला पण माहिती आहे. बघा, आपण नेमकं जर आपल्या शाळेत एखादी घटना घडली तर तिथं आपण नेमकं काय केलं पाहिजे याच्यासाठी तुम्हाला म्हणजे ते मी म्हणलेल्या म्हणण्याप्रमाणे जखम मांडीला मलम शेंडीला असं होऊ नये म्हणून सगळ्यांना माहिती आहे. पण तरी पण मला थोडंफार जे मी समजा अभ्यास करून तुमच्यासमोर उभा आहे, काही काळ मी त्या गोष्टी केलेल्या आहेत त्या तुमच्यासमोर मी आता मांडणार आहे. त्यामध्ये सगळ्यात अगोदर जे आपल्या काही दिवसापूर्वी आमच्या शाळेत कोसळलेलं संकट असेल, हायपोथॅलेमियाचा अटॅक असेल, जो विद्यार्थी आण्या वगैरे म्हणून विद्यार्थी होता तो इयत्ता 6वीचा, तो विद्यार्थी सकाळी आला, लवकर आला, खेळला आणि त्याला काय की तो बेशुद्ध पडला.
आता विद्यार्थी बेशुद्ध का पडला हे आपल्याला जरी माहित नसलं तरी त्याला सुरुवातीला आपल्याला दवाखान्यात नेण्याच्या अगोदर काहीतरी आपल्याला प्रथमोपचार द्यावा लागतो आणि त्या प्रथमोपचारातला एक घटक म्हणून तुम्हाला सांगतो मी. तो बेशुद्ध पडल्यानंतर त्याला काय होतं, कधी कधी विद्यार्थ्याला बेशुद्ध पडण्यासाठी बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. उष्माघात असेल किंवा अन्य काय त्याच्या शरीरामध्ये रक्त कमी झालेलं असेल, चक्कर आले असेल किंवा त्याच्या एखाद्या भागाला किंवा डोक्याला मार लागला असेल तर तो चक्कर येऊन पडतो, बेशुद्ध होतो. सुरुवातीला जेव्हा आम्ही तिथं पोहोचलो तेव्हा सुरुवातीला पाहिले किंवा तो विद्यार्थी एकदम बेशुद्ध पडलेला आहे, त्याच्या म्हणजे छातीमध्ये घर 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 सारखा आवाज येत होता. याचा अर्थ मी पाहिल्यावरून माझ्या लक्षात आलं की बाबा तो विद्यार्थी त्याला श्वासोच्छ्वास घ्यायला, त्याला म्हणजे श्वास घेण्यासाठी त्याला त्रास होतोय. अशा वेळी आपण पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या वेळेस विद्यार्थी खाली पडेल त्यावेळेस कधी एकच लक्षात ठेवायचं की त्या विद्यार्थ्याचं जे रचना असेल किंवा विद्यार्थी झोपवण्याची पद्धत असेल ती नेहमी आपण जो मेंदू आहे आपला तो खालच्या बाजूला करायचा आणि पाय थोडीशी वरती करायचा. याला म्हणायचं हेडलो, शास्त्रीय भाषा असेल किंवा दवाखान्याची भाषा असेल त्याला म्हणायचं हेडलो. यानं काय होतं, समजा त्याला रक्तामुळे जर समजा त्याला प्रॉब्लेम आला असेल, समजा त्याचा रक्त पुरवठा जर मेंदूला व्यवस्थित होत नसेल तर कधी कधी तो बेशुद्ध पडतो. म्हणून त्या पद्धतीने ठेवल्यानंतर पण जर समजा विद्यार्थी तुमचा पूर्वस्थित आला नाही तर नंतर पुढची स्टेप करायची, त्याला सांगतात सीपीआर, पंपिंग किंवा पंपिंग म्हणजे थोडक्यात सीपीआर ही जी पद्धत आहे ही पद्धत म्हणजे डेथ पेशंटसाठी असते. थोडक्यात म्हणजे ज्यावेळेस तो एकदम लास्ट स्टेजला असेल, तो कुठल्या प्रकारचा रिस्पॉन्स आपल्याला देत नसेल त्यावेळेस म्हणजे डॉक्टर लोक जे पंपिंग करतात सगळ्याला माहित असेल, छातीवरती दाब देणे. त्याच्यातनं जर समजा तरी पण श्वासोच्छवासाची गोष्ट जर आपल्या क्लिअर होत नसेल तर मग आपण कृत्रिम श्वासोच्छवास द्यायचा, माउथ टू माउथ. सगळ्याला माहित आहे, पाहिला असेल पिक्चर मध्ये किंवा कुठं. तर समजा मग ते द्यायचा कसा तर थोडक्यात सांगतो, फक्त नाक दाबणे, तोंडावाटे हवा भरणे, पुन्हा नाक सोडणे म्हणजे त्याची हवा बाहेर होईल. म्हणजे एअरवेज जो आहे, हवेचा जो मार्ग आहे तो हवेचा मार्ग मोकळा करण्यासाठी आपण ही पद्धत घ्यायची. कधी कधी काय होतं बघा, विजेचा धक्का बसतो, लाईट आलेली असते त्याला धक्का बसतो. विजेचा धक्का बसल्यानंतर स्टेज अशी असते की सुरुवातीला जो आपलं फुफ्फुस असतं त्या फुफ्फुसावर कधी कधी फेस जमावतो, फेस. मग त्या फुफ्फुसावर हृदयावर जवळपास जर फेस तयार झाला तर तो सदरील व्यक्ती किंवा मुलगा किंवा कोण असेल तो दगावण्याची दाट शक्यता असते. त्याचं कारण काय होतं की त्याला श्वासोच्छवास घेता येत नाही. त्याच्यासाठी मग मी म्हणल्याप्रमाणे कृत्रिम श्वासोच्छवास घेणं गरजेचं असतं, कारण जो ऑक्सिजन असतो तो ऑक्सिजन आपल्या शरीरातल्या बऱ्याच गोष्टी करत असतो. त्याच्यात हा कृत्रिम श्वासोच्छवास आला. जो आमच्या शाळेतील मुलगा होता त्याला हायपोथायरॉइडचा अटॅक होता. त्याचं कारण असं होतं की त्याचं फक्त 2.5 mg एवढा त्याचा एचपी होता, म्हणजे रक्त त्याच्यात फक्त 2.5 होतं. त्याचं कारण पण आपल्याला माहिती आहे, खाणं असेल, अस्वच्छता असेल, रोगराई असेल, त्याच्यामुळे ती घडलेला प्रसंग होता. त्याच्यावर आम्ही 2-3 बॉटल वगैरे चढवल्या, या गोष्टी सगळ्या आपल्याला परिचित आहेत. त्याच्यानंतर शाळेत त्यांना दुसरा एक आपत्ती असते ती म्हणजे फिट येणे. सर्रास सगळ्याला माहिती आहे. फिट आलेली ओळखायची कशी किंवा फिटवर उपाय काय करायचा. बऱ्याच जणांना माहिती आहे, प्रत्येक जण कांदा फोडतो किंवा आपला बुटातला पायमोजी असेल तो सुटवतो, त्या गोष्टी असतात ते करतो आपण. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट एक लक्षात ठेवायची, ज्यावेळेस एखाद्या विद्यार्थ्याला फिट येईल त्यावेळेस सदरील विद्यार्थी पूर्णतः पाण्यापासून दूर ठेवायचा पहिली गोष्ट. त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याला हेडलो, मी सांगितल्याप्रमाणे हेडलो द्यायचा. दुसरी गोष्ट त्याची जी दातखिळी आहे ही दातखिळी बसून द्यायची नाही. मग त्या दातखिळीत काय होतं, कधी कधी त्याची जीभ सापडते. जीभ सापडल्यानंतर मग ते रक्तस्राव होऊ शकतो, बऱ्याच गोष्टी घडू शकतात. मग पहिली गोष्ट काय करायचं, त्याला फिट आल्यानंतर आपण त्याला हेडलो पद्धतीने झोपवायचं. त्याच्यानंतर दातखिळ काढण्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत, तुम्हाला माहिती आहेत ते. ज्याप्रमाणे आपण नाक दाबल्यानंतर आपोआप त्याची दातखिळ निघते, फक्त बोट घालायचं नाही. दातखिळ काढताना असं बोट कुठेही घालू नका. काय होतं, कधी कधी त्याची दातखिळ एवढी फिट बसते की आपलं बोट त्याच्यात सापडेल. त्यासाठी आपण वेगवेगळ्या साधनांचा वापर करू शकतो. पायाला जोडणे असेल किंवा तेल मसाज किंवा चावीने हे करत असेल, त्या गोष्टी सगळ्या आपण करू शकतो. फिट आल्याला ओळखायचं कसं, तर आकडी आली, फिट आली तर काय होतं माहिती का, सगळ्यात महत्वाचा पॉईंट असा होतो की ती जो विद्यार्थ्याचं ओठ आहे, ओठ हे ओठ निळे होतं, त्या ओठाचा रंग बदलतो, त्याच्यावर समजून जायचं की त्याला फिट झालेलं. मग फिट आल्यानंतर पुढच्या गोष्टी आपण करू शकतो. त्याच्यानंतर आणखी एक असतं चक्कर. वारंवार घडणारा प्रकार आहे, परिपाठाला सकाळी आपण बाहेर गेल्यानंतर चक्कर येते. चक्कर आल्यानंतर कधीही त्याला पहिली गोष्ट पडून द्यायचं नाही, आणि समजा पडला तरी त्याला काय करायचं, एकदम शुद्ध अशा हवेमध्ये, थोडक्यात म्हणजे जिथं काय होतं माहिती आहे, एखाद्या चक्कर आली तर आपण सगळेजण गोळका करतो, त्या विद्यार्थ्यांना जणू काय झालं असं, म्हणजे त्याला हवा कुठलीही प्रकारची येत नाही. मग अशा वेळी काय करायचं, चक्कर आल्यानंतर त्याचं जे डोकं आहे ते डोकं गुडघ्याच्या खाली द्यायचं शक्यतो सुरुवातीला, आणि नंतर त्याला हेडलो द्यायचा. तरी पण क्लिअर नाही झाला तर आपण सांगितल्याप्रमाणे
हे जे आहे आपलं, या दोन गोष्टी या जोरात दाबायच्या, त्यावेळेस पण त्याची चक्कर दूर होईल. किंवा त्याला थंड अवस्थेमध्ये ठेवायचा, त्याला जलसंजीवनी द्यायची. जलसंजीवनी म्हणजे लिंबू साखर पाणी जे आहे. चक्कर येणे वेगवेगळे कारण असतात. शरीरातलं पाणी कमी होईल, क्षार कमी होतील, जो उष्माघात समजा पुढे काही दिवसांनी घडतो आता अति उष्णतेमुळे, त्याच्या वेळेस मग हे आपण उपाय केले पाहिजेत.